तर मित्रांनो, आपल्या आजच्या भाजीचा विशेष असा आहे की आपण आज भाजीमध्ये तेल नाही टाकणार. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे बटाट्याच्या भाजीला जर का तेल टाकलं तर त्याचा दुष्परिणाम मी सांगतो. जर का तुम्ही बटाटे तेल पुदिना आण. भाजीला सगळ्या गोष्टी लागते ते. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं गावाकडची वाट या चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळ सकाळ कोकिळेनं तिचं गाणं गाऊन सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. आपली शेंगदाणं भाजून झालेलं आहे. तर आजची भाजी काय आहे, त्या भाजीसाठी साहित्य आपण घेतलं. कढीपत्ता, पुदिना, बटाटे इथं सोलायची तयारी चालू आहे. इथं एक टमाटा आहे, कांदा घेतला आहे, इथं काळं तिखट आहे, मीठ आहे आणि हे अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. आणि ह्याच्यात शेंगदाणा आहे तर 2-3 शेंगदाणा मी खातो. आणि आजची भाजी काय आहे आपली? बटाट्याची भाजी आज मस्त वेगळी. तर चलू रा. कसं आहे माहितीये का, आम्ही नॉनव्हेज नाही खात, त्यामुळे आपल्या ज्या भाज्या रोजच्या आहेत तेच करणार ना आपण. हां, बरं. पातळ बटाटा आहे का आज? पातळ. हे राहिलं की सांगायचं. मोहरी आणि जिरं ही पण घेतलंय आपण. हे राहिलंच होतं सांगायचं. मला वाटतं तुम्ही शेंगदाणा खायच्या तालात विसरून त्याला गेला विसरून गेलो मी. तर आपण एक कांदा घेतलाय, ती आरात भाजून घ्यायचा. आरात भाजलेल्या कांद्याची भाजीला चव चांगली होती. बटाट्याचं आता मी मोठं मोठं तुकडं करून घेते. ही असं कांदा आपण घेतलाय भाजून. गरम आहे, आता गरम आहे. हां, भाजून घेतलाय. भाजून घेतलेल्या कांद्याची जरा चव चांगली लागते मित्रांनो. आपल्याला कसं सगळं दाखवायचं ते नैसर्गिक दाखवायचं. चुलीवरच्या जेवणाचा गंध वेगळा असतो आणि गॅसवरच्या जेवणाचा गंध जे आहे ते वेगळा असतो. बाकी काय नाही. साध्या सुद्धा भाज्यात सुद्धा चवला असते हां, चुलीवरच्या. तर इथं बटाटे आपले पुढे व्यवस्थित करून घेतलेले आहे. त्या टमाटर चिरायचं आहे ना, बारीक चिरून टाकणार आहे. हां. आता ही कांद्याचा वरचा काचोळा आहे का, ते काळा झालेला काढून घ्यायचा. हां, तुम्ही मकाची कणसं कधी खाल्ली असतील भाजलेली मकाच्या कणसाचा जी चव असते का त्याच्यात, ती चव आपल्याला भेटण्यासाठी आपण हे भाजत असतो आपण चुलीवर नेहमी. लक्षात राहू द्या. कांदा असा आपलं सगळा सोलून घेतला आपण, त्याच्या पाकळ्या पाकळ्या काढून घेतल्या सगळ्या. वाटाय सोप्या जातात. आता त्याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे अजून सुद्धा. हां,
तर चला आता वाटण करू. गरम पाण्यात बटाटे टाकून घेऊ, म्हणजे थोडंफार शिजून निघेल तोपर्यंत, म्हणजे भाजी आपल्याला वेळ लागणार नाही. तर मीठ टाकून घेऊ आता. बटाट्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे त्यात चव मुरती. आता आपण भाजलेला कांदा, शेंगदाणं, पुदिना बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही जिरी मोहरी मी वाटायला घेतलेली. त्याचं कारण असं की आपण आजच्या भाजीला तेल नाही घालणार. जशी की आमची आजी, आई अशाच भाज्या करायच्या, तसंच आज मी करणार आहे. बिना तेलाच्या भाजींची चव पण चांगली लागते. तर मित्रांनो, आपल्या आजच्या भाजीचा विशेष असा आहे की आपण आज भाजीमध्ये तेल नाही टाकणार. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे बटाट्याच्या भाजीला जर का तेल टाकलं तर त्याचा दुष्परिणाम मी सांगतो. जर का तुम्ही बटाटे तेलाबरोबर जर खाताय तर तुमचं वजन वाढतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. आणि जर का ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे, पण बटाट्याची भाजी त्यांना खाऊ वाटते, कारण की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना बटाटा वर्ज्य आहे, पण तरी पण त्यांना बटाटा खायचं आहे, तर त्यांनी एक काम करायचं की बटाट्यासोबत तेलाचा प्रयोग कधीच करायचा नाही. म्हणजे भाजीमध्ये तेल अजिबात टाकायचं नाही. त्याच्यामुळे तुमचं वजन पण वाढणार नाही, तुम्हाला कुठली काळजी करायची गरज नाही, तुमचं कोलेस्ट्रॉल व्यवस्थित राहील. तर चालू आहे आपलं. तर ह्याच्यात थोडंसं मीठ आपण आधी बटाट्यात टाकलेलं आहे. थोडं मीठ, जिरं मोहरी वाटून घेतलेलं, काळं तिखट, अद्रक लसूण वाटून घेतलेलं, कांदा पुदिना वाटून घेतलेलं. आपल्याकडे कोथिंबीर नाही. तर आता हे सगळं मसाला आपल्याला असंच टाकायचं. सगळं मसाला आपण असंच टाकून द्यायचं. ह्याला फोडणी वगैरे द्यायची नाही, कारण तेल वापरायचंच नाही आपल्याला. आणि तुम्हाला अजून एक सांगतो मी, ज्यांना बाबा तरीबाजच जेवण पाहिजे किंवा तरीबाजच भाज्या पाहिजेत, त्यांच्यासाठी विशेष म्हणजे तुम्ही बिना तेलाचे सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शेंगदाणे, तीळ, जवस ह्यांचा वापर करायचा आहे. हे जर टाकलं तरीसुद्धा तुमच्या भाजीला भरपूर तेल मिळणार आणि हे नैसर्गिक तेल तुम्हाला काही दुष्परिणाम करणार नाही. पण आता हे शेंगदाणं बारीक करून घेतलेलं आहे वाटण, ते पण टाकून घेऊ भाजीत. आणि ह्याला मिसळून घेऊ चांगलं. बघा आपल्याला तरी कशी यायला लागली भाजीला. आपण टमाटा आता बारीक कट करून घेऊ. एवढा पण बारीक नाही, आपल्याला भाजीत दिसला पाहिजे. टमाटा आपल्याला असाच टाकायचा, म्हणजे अशाच पुढे आपल्याला भाजीमध्ये दिसते आणि शिजून पण निघते. आपल्याला कढीपत्ता पण असा वरून घालायचा, शिजून चांगला, त्यात त्याचा अर्क उतरतो. तर आता आपल्या चालू आहे त्या चुलीवर भाकरी आणि आपली भाजी पण तयार झालेली आहे. तुम्हाला भाजी पण दाखवतो मी. गरम गरम चुलीवरच्या भाकरी ते आपण आरावर भाजलेले आहे, कारण आरावर भाजली भाकर ही कडकपणा येतो आणि ती खमंगपणा, ती खमंगपणा आज आपण घेणार आहे, त्याचा स्वाद. तर मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल हलकी हलकी अशी हलकासा रंग आला आहे आता वर भाजीला.
म्हणजे आपण जे शेंगदाणा टाकलेत का ते शेंगदाण्यातनं तेल असं वर निघालेलं आहे. खोबरं टाकलंय का ग? नाही. नाही, फक्त शेंगदाणा टाकलेला आहे आपण. तर आपल्या टोपल्यामध्ये भाकरी तयार आहे, त्या भाजी तयार झाली मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद.